नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या माजाळी ग्रामदेव श्री रामनाथ देवाली कार्तिक पुनव 29 नोव्हेंबराक. कारवार तालुक्याच्या माजाळी ग्रामदेव श्री रामनाथ देवाली कार्तिक पुनव म्हणल्यार वनभोजन जात्रा आज 29 नोव्हेंबराक आसून वर्ष पद्धतीप्रमाणे या जात्रेची जोरदार तयारी चल्ला. जात्रे दिसा सांजेर श्री रामनाथ देवळाकडच्यान श्रीची मूर्ती पालखेत विराजमान जावन वनात वयता. भक्तान पालखी वयच्या मार्गार तोन्नां सजयली उरतात. त्याच तोन्नात या पालखेचे दर्शन घेवंक भक्त हजर उरतात. त्या वेळार भक्तान शियाळे, साळका आणि पातू कणसां दिवची परंपरा आसा. ही भक्ताली सेवा स्वीकारतेर पालखी वनात वयता. वनात धार्मिक रितीरिवाजा प्रमाणे कार्य जावन वनभोजन जाता. नंतर रामनाथ देवळाकडच्या रथ येता. त्या रथात श्रीची मूर्ती विराजमान जावन वनात गेल्ल्या मार्गानच परत रथ पालखी देवळाकडे येताना प्रत्येक तोनात भक्त आरती दितात. त्या आरती स्वीकारतेर देवळाकडे येतपर्यंत दुसऱ्या दिसाक दनपार जाता. वनांतल्यान रथ परत येताना माजाळी श्री सातेरी देवळाकडेन पौराणिक खेळ सारखे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतात. नंतर रथ पालखी देवस्थानाक फेरेमान श्रीच्या मूर्तीची पूजा तीर्थप्रसाद जावन इतर धार्मिक कार्यक्रमान जात्रेची सांगता जाता. तसेच दुसऱ्या दिसाक दैकालो उत्सव जावन देवळाकडेन पारंपारीक रितीरिवाजाप्रमाणे धार्मिक कार्यान दैकाल्याची समाप्ती जाता. आम्ही घेऊ जा मग सांजे बोलू गेलो. त्याला close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And
us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon. Turn us to thousands, and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.